सगळ्यांनी पाहिलं गेल्या अधिवेशनामध्ये एका महिला लोकप्रतिनिधीला हिरकणी कक्षासाठी भांडावं लागलं, किंबहुना तो तात्पुरता सुरू गेला आणि दुसऱ्या दिवशी त्याची दुरावस्था देखील आपण सगळ्यांनी पाहिलं. राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही गेली 15-16 महिन्यापासून सातत्याने महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी हिरकणी कक्ष असावा, शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात तो असलाच पाहिजे ही कायद्यामधली तरतूद आहे. असं असून सुद्धा हिरकणी कक्ष फारसा कुठे कार्यरत होताना दिसत नाही. दुर्दैवाने पुणे महानगरपालिका इतकी मोठी महानगरपालिका आहे, 450-500 महिला कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी आहेत. इतकी मोठी यंत्रणा असताना सुद्धा 2016 साली उद्घाटन झालेलेला हिरकणी कक्ष हा 7 वर्ष बंद अवस्थेत होता. आणि म्हणून गेल्या 4 दिवसापूर्वी हिरकणी कक्षाला मी सरप्राईज व्हिजिट करणार अशा पद्धतीचं पत्र दिल्यानंतर तो एका दिवसामध्ये हिरकणी कक्ष उभा केला गेला आणि आज त्याची पाहणी करण्यासाठी मी आले होते. आज जो हिरकणी कक्ष तयार केला आहे तो अतिशय चांगला पद्धतीचा आहे, पण इथून पुढे तो हिरकणी कक्ष म्हणूनच राहील. दुर्दैवानं रजिस्टर चेक केल्यानंतर लक्षात आलं 7 वर्षामध्ये त्यामध्ये एकाही महिलेची हिरकणी कक्षाचा वापर केल्याची नोंद झाली नाही. याचा अर्थ तो हिरकणी कक्ष म्हणून वापरला गेलाच नाही, तो विश्रांतीगृह म्हणून वापरला गेला. दुर्दैवाने अशा पद्धतीचं जर अशा काही घटना घडत असतील तर ते हे अत्यंत चुकीचे आहेत. महिला आयोगाच्या वतीनं आजच्या बैठकीमध्ये तशा कडक सूचना देण्यात आलेल्या आहे. इथून पुढच्या काळामध्ये या महानगरपालिकेमधला हिरकणी कक्ष हा हिरकणी कक्ष म्हणूनच वापरला जाईल, कर्मचाऱ्यांच्या विश्रांतीगृहासाठी त्याचा वापर होणार नाही. अशा पद्धतीचा वापर आढळल्यास किंवा चुकीच्या घटना घडल्यात किंवा नोंद चुकीची झाली असं आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाईल. हिरकणी कक्षाच्या बाबतीमध्ये विरोधी पक्ष नेत्या होत्या दीपाली धुमाळ, त्यांनी त्यावेळेस विषय घेतला होता, तेव्हाही तात्पुरती सोय करण्यात आली, नंतर पुन्हा त्याचा वापर दुसऱ्या गोष्टींसाठी होतोय. पण वारंवार असंच दिसून येते की तात्पुरतं केलं जातं, नंतर पुन्हा त्याचा वापर दुसऱ्या गोष्टींसाठी केला. यावेळेस आपल्याला त्या गोष्टी सगळ्या समोर आलेल्या आहेत, इथून पुढे जर असं काही झालं तर संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाईल. तर हा हिरकणी कक्षाचाच प्रश्न आणि आहे, शहरातील अनेक प्रश्न असेच प्रलंबित आहेत. गेल्या 1.5 वर्षापासून प्रशासक राज आहे, इलेक्शन्स होत नाहीत, याचा फटका पुणेकरांना बसतोय. पाणी असेल, वीज असेल, रस्ते असतील, या सगळ्या गोष्टी, इव्हन आता 2 दिवसाच्या पावसानं पुणे तुंबलेलं पाहायला मिळतं. आपण जे बोलताय ते अतिशय सत्य परिस्थिती आहे. पुणेकर अनेक अडचणींना सामोरे जातात. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 15 जूनपासून शाळा सुरू झालेत. धायरी भागातल्या कैलासवासी वस्तात हरिभाऊ पोकळे शाळा, 400 विद्यार्थी असलेल्या या शाळेमध्ये गेलेल्या 10 दिवसापासून ना शिक्षक आहेत ना मुख्याध्यापक आहेत. 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांचा शाळेचा दाखला आणि मार्कलिस्ट देण्यासाठी शिपाई उपस्थित नाही, इतकी वाईट अवस्था या विद्येच्या माहेरघरामध्ये होते. आणि त्याच अनुषंगाने आज संबंधित अधिकारी असतील, आयुक्त असतील, यांच्याबरोबर आजची बैठक आयोजित केली होती. सुदैवाने गेल्या 2 दिवसापासून मी याचा पाठपुरावा करतोय, आमचे संबंधित सहकारी पाठपुरावा करत आहेत. आजपासून पोकळे शाळेमध्ये 9 शिक्षक रुजू करण्यात आलेले आहेत आज सकाळपासून. तरीसुद्धा उद्या आम्ही अधिकाऱ्यांना पाहणी करण्यासाठी बोलवलेलं आहे, कारण की शाळा आहे, वर्ग आहे, पण फळा नाही, शिक्षक नाहीत, इतकी वाईट अवस्था होऊ नये. त्याच्यामुळे निश्चितपणाने तिकडे लक्ष देणं आणि प्रशासनाचं लक्ष असणं फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, अनेक ठिकाणी कचरा आपल्याला दिसतोय आणि याच्यामुळे वाढणारी रोगराई, पावसाळा सुरू होत असताना त्याचं नियोजन, पावसाळ्यापूर्वीची कामं असतील, गटार साफ करणं असेल किंवा नाले तुंबतात त्याची साफसफाई असेल, ही सगळी कामं त्या स्तरावर होणं गरजेचं आहे. बैठकीमध्ये आज तेसुद्धा विषय मांडलेले आहेत. त्याचबरोबर निवृत्त शिक्षकांचे विषय होते. गेल्या अनेक दिवसापासून 7वा वेतन आयोगाच्या संदर्भात त्यांची कामं रखडलेली आहेत, ती देखील 2 दिवसांमध्ये आता मी पहिली 26 डिसेंबर 2022 या संदर्भात पुण्यातल्या सर्व शिक्षक, रिटायर्ड शिक्षकांसाठी बैठक घेतली होती. त्या अनुषंगाने गेली 5-6 महिन्यामध्ये काही पाठपुरावा झाला, काही कामं झाली, पण तरीसुद्धा प्रलंबित कामं ही येत्या 8 दिवसांमध्ये होतील असं आयुक्तांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की पुणेकरांचे अनेक प्रश्न आहे, प्रशासन म्हणून जरी काम करत असेल तर प्रशासनाने ते चांगल्या पद्धतीचं काम करणं गरजेचं आहे. आणि आता पावसाला सुरुवात झालेली आहे, यामध्ये रस्त्यावरील खड्डे बुजवणं किंवा वाहतुकीची व्यवस्था चांगल्या पद्धतीने करणं हे प्रशासनाचं काम आहे, त्यांनी ते व्यवस्थितरित्या करावं असं मला वाटतं. निवडणुका व्हायला पाहिजेत ताई, कारण आता 1.5 वर्षापासून प्रशासक आहेत, प्रत्येक वॉर्डाचं काम प्रशासक बघू शकत नाही आहेत. कुठेतरी नगरसेवक असणं गरजेचं आहे शहराला, तुम्हाला वाटते? कारण तुम्ही या यंत्रणेत गेले अनेक वर्ष काम करता.
निश्चितपणे लोकप्रतिनिधी असेल तर लोकप्रतिनिधी त्यांच्या प्रभागाचे नियोजन करत असताना अडचणी सोडवण्यासाठी नागरिकांमध्ये जाऊन ते प्रश्न सोडवतात आणि प्रशासन आणि लोकप्रतिनिधी एकत्रित काम करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीचा पाठपुरावा केला जातो आणि त्याच्यामुळे कामं होतात। त्याच्यामुळे निश्चितपणे लोकप्रतिनिधी असणं गरजेचं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की निवडणुका जर झाल्या तर निश्चितपणे अतिशय चांगल्या पद्धतीची कामं देखील या पुणे शहरामध्ये होतील। पक्षाच्या संदर्भात एक प्रश्न आहे, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दादांनी जे वक्तव्य केलं की मला तो विरोधी पक्षांना तो मला संघटनात्मक पद द्या, काल बारामतीत बोलून दाखवलं, त्यांना काय वाटतं पक्ष संघटनेत बदल व्हायला पाहिजे आणि दादांना पक्ष संघटनेत घ्यायला हवं? आज मी पुणे महानगरपालिकेमध्ये राज्य महिला आयोगाची अध्यक्ष या नात्याने आलेले आहे। हे एक संविधानिक पद आहे, संविधानिक पदावरती काम करणारी व्यक्ती ही निपक्षपाती काम करत असते, त्याच्यामुळे हा विषय पक्षाशी संबंधित आहे। आपण पक्षश्रेष्ठींची याबाबत निश्चितपणे बोलावं। ताई, खडकवासला विधानसभा मतदारसंघात देखील तुम्ही फिरताय, तिथला आढावा घेताय, नेमके प्रश्न काय आहेत? कारण समाविष्ट गावांचे प्रश्न जे आहेत ते वर्षानुवर्ष सुटताना दिसत नाही। ताई, तू इच्छुक असल्याचं देखील कळतंय, 24 कळतंय नाही, मीच सांगितलं तुम्हाला, त्याच्यामुळे पक्षाकडे मी ती उमेदवारी मागणार आहे। आणि खडकवासल्यामध्ये फिरत असताना निश्चितपणे मी आत्ता त्याच सगळ्या विषयांसाठी आले होते। खडकवासला मतदारसंघातले कैलासवासी वसतात, पोकळे शाळा, ह्या शाळेचा विषय होता, शिक्षक नाही आहेत, मुख्याध्यापक नाही आहे आणि या सगळ्यांची जी दुरावस्था होती, ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसत आहेत, त्याचबरोबर नालेसफाई झालेली नाही आहे आणि या अनुषंगाने आता पाऊस सुरू झालेला आहे, ड्रेनेज तुंबत आहेत आणि वाहतुकीचे मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होती आहे। दायरी फाटा असेल किंवा शेवटचा बसस्टॉप असेल, वारजेचा भाग असेल, दणकवडीचा भाग असेल, या रस्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रहदारी होत असताना एक एक दीड दीड तास रस्ता हा बंद राहतो, त्याच्यामुळे त्याचं नियोजन करणं फार गरजेचं आहे आणि या सगळ्याच गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी आज संबंधित अधिकाऱ्यांची बैठक लावली होती। यामध्ये प्रामुख्याने विषय हा निवृत्त शिक्षकांचा देखील होता। रिटायर झाल्यानंतर 6-7 वर्षानंतर सुद्धा त्यांचं निवृत्ती वेतन असेल, 7वा वेतन आयोग असेल आणि या सगळ्याच बाबतीत त्यांना कोणत्याही पद्धतीचं सहकार्य प्रशासनाकडून मिळालेलं नाही आणि म्हणून आजच्या या बैठकीमध्ये हे सगळे विषय मांडण्यात आलेले आहेत। यापूर्वी या संदर्भात बैठका झालेल्या होत्या, पण येत्या काही कालावधीमध्ये निश्चितपणे पाठपुरावा करून अनेक प्रश्न हे मार्गी काढले जातील याची मला खात्री वाटते। महिलांवरती अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे, बलात्कार असतील किंवा अनेक दर्शना पवार सारखा विषय आहे, तर महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून काय उपकरण वारंवार तुम्ही करतात पण आता तरी पण परिस्थिती जैसे त्या आहे? मला असं वाटतं राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या मिसिंग केसेस असतील, त्याचबरोबर अँटी ह्युमन ट्रॅफिकिंगमध्ये अडकलेल्या केसेस असतील, या सगळ्यांचा आम्ही लेखाजोखा सातत्याने गृह विभागाला दिलेला आहे आणि मांडतोय। पण मला असं वाटतं की प्रत्येक जिल्ह्याचा पालकमंत्री असेल, त्यांनी त्यांचं पोलीस प्रशासनाबरोबर घेऊन ती यंत्रणा तर राबवावीच, पण त्याचबरोबर गृह विभागाकडून देखील स्वतंत्र मिसिंग सेल हा सातत्याने कार्यरत आहे, त्याचा पाठपुरावा केला गेला पाहिजे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात घटना घडत असताना एक चांगल्या पद्धतीची सक्षम यंत्रणा उभी करणं गरजेचं आहे। आज देखील आपण पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर पाहतो की कौटुंबिक हिंसाचारासारख्या घटना असतील तर त्या कौटुंबिक हिंसाचाराच्या घटनांमध्ये सामोपचाराने न्याय देण्याची भूमिका करण्यासाठी भरोसा सेलच अस्तित्वात नसतो। खरं तर भरोसा सेल अस्तित्वात असावा ही कायद्याची तरतूद आहे, पण कायदा काही कागदोपत्रीच आहे, काही ठिकाणी भरोसा सेल आहे पण काही ठिकाणी तो अजिबात अस्तित्वात नाही, जेणेकरून महिलांना सक्षम यंत्रणा देण्याची गरज आहे आणि त्या माध्यमातून दिली गेली पाहिजे। मोठ्या प्रमाणात अशा काही घटना घडत आहेत आणि खरं तर या सगळ्या घटना अस्वस्थ करणाऱ्या आहेत आणि म्हणून मिसिंग सेल, त्याचबरोबर भरोसा सेल हे कार्यरत असताना बीट मार्शल, दामिनी पथक यांच्या माध्यमातून आपण विद्यार्थिनींना सुद्धा चांगल्या पद्धतीची सुरक्षितता देऊ शकतो आणि यासाठी गरज आहे ती मुळातच पातळीवरती चांगल्या पद्धतीची सक्षम यंत्रणा राबवण्याची। मी संघटनेचं जे माझं काम सुरू झालेलं आहे, खडकवासला विधानसभा अध्यक्ष, पुणे शहर अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष आणि हे सगळं काम करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असं तुम्हाला ज्यांनी सांगितले त्यांची एकदा माझी भेट घालून दिली तर बरं होईल, कारण की ह्या गोष्टी मला तुमच्याकडूनच समजतात, त्याच्यामुळे आदरणीय लोकनेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी मला ही आयोगावर अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे आणि निश्चितपणे या संधीच्या माध्यमातून मला अनेक चांगल्या पद्धतीच्या महिलांच्या सबलीकरण सक्षमीकरणासाठी काम करता आले। एका सर्वसामान्य कुटुंबातल्या महिलेला आणि कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका आदरणीय साहेबांनी निश्चितपणे एक कार्यकर्त्याचा सन्मान करत दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो। पोलीस चौक्यांमध्ये तक्रार द्यायला गेलेल्या महिलांना उडवाउडवीची उत्तरं दिली जातात, तुम्ही स्टेशनमध्ये पोलीस स्टेशनचा
विजिट के लिए पोलीस चौक्या ज्या है ज्या जागोजागे तिथे महिला हवा तो रिस्पॉन्स मिलत नहीं कि तक्रार घेतली जाते। मला आपल्या माध्यमातून सांगायचे आपण अतिशय प्रभावीपणे काम करत असता, समाज माध्यमातून चांगल्या पद्धतीचा संदेश देण्याचा प्रयत्न, असं कोणत्याही महाराष्ट्रामध्ये पोलीस स्टेशनमध्ये जर महिला तक्रार देण्यासाठी गेल्या आणि त्यांची तक्रार घेतली गेली नाही तर त्यांनी तात्काळ राज्य महिला आयोगाच्या 155209 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा, आम्हाला MACWMHIMAIL.COM संपर्क करावा। अशा पद्धतीने निश्चितपणाने कुठे दिरंगाई होत असेल, हलगर्जीपणा होत असेल, निष्काळजीपणा होत असेल तर त्यांनी महिला आयोगाशी संपर्क साधावा, आम्ही तातडीने त्यांची दखल घेऊ, संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा या संदर्भातला जाब विचारू। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा, तसं सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।